भाऊनी पूर्ण कलर मध्ये माल काढलेला आहे, पाहू शकता तुम्ही। आणि ब्रीडर दोन्ही बोकड पण बघा एकदम जातीचे काढले दादाने, एक नंबर क्वालिटी मध्ये। इकडे बघा शिरोई आणि अजमेरी मध्ये तुम्हाला पाहायला भेटेल। हे बघा मस्त पूर्ण कलरफुल माल आहे। किती 3 3 6 7 8 8 पाटी आणि 2 बोकड असं 10चं भाऊने केलेलं आहे। दादा नमस्कार, कुठलं गाव? अंमळनेर मेरगाव। अंमळनेर मेहरगाव। जो दाम घेतला तोच सांगा। 6600। 6600। पूर्ण गाडी तुमच्या समोर उतरली, तुम्ही तुमच्या हाताने बच्चे काढले। हो क्वालिटी आवडली का? हे बघा मित्रांनो एक नंबर क्वालिटी। हे बघा बोकड म्हणजे मित्रांनो बोकड जागेवरती तुम्हाला सांगतो मी 16,000 आपली ती बोकड 18,000 प्रमाणे। फक्त विषय असा पाठी पण घेतल्या भाऊने म्हणून ते जागेवर सोडावं लागलं आपल्याला। याच्यात ही पाठ छोटी पण आहे, आपण सगळं दाखवतो तुम्हाला छोटं मोठं। खरी किंमत त्याच्यामध्ये बोकडांची होती अजून। हे बघा दादा क्वालिटी आवडली ना? हो व्यवहार भेटला, चालतं।